हॅलो फ्रेंड्स, आज आपण अंडा करी करणार आहोत. त्यासाठी मी 4 अंडी घेतली आहेत. थोडीशी लसूण घेतली फोडणीला. हे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे. आलं लसूण पेस्ट आहे, हळद आहे, तिखट आहे आणि हा गरम मसाला आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी गॅसवरती पॅन ठेवते. त्यात आपण तेल टाकूया. थोडं तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण लसूण टाकूया आणि लसूण चांगली लाल करून घ्यायची. त्यानंतर त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. ती त्याचा वास जाईपर्यंत परतून घ्यायची. नंतर त्यात आपलं कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालायचं. ते पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. चांगलं भाजून घेतलं. आता त्याच्यात अर्धा चमचा हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे आणि गरम मसाला पावडर हे परत सगळं मिक्स करून घ्यायचं. आपलं वाटण तयार आहे. आता त्यात आपण पाणी घालूया. तुम्हाला किती पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे त्याप्रमाणे त्याच्यात पाणी घालायचं. आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया आणि सगळं पुन्हा मिक्स करूया. आता त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंडी फोडून टाकूया. अखंड अंडी फोडून टाकायची. हे बघा असं. आता बारीक गॅस करून वरती ढाकण ठेवून 10 मिनटं अंडी शिजून द्यायची. तर 10 मिनटानंतर बघूया आपली अंडी चांगली शिजली आहे. आता ती आपण उलटी करायची. उलटी करून परत वरती ढाकण ठेवून 1-2-4 मिनटं शिजवून घ्यायची. तर ही आपली अंडा करी तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. ही झाली आपली अंडा करी तयार. तर ही तुम्ही ब्रेडबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. थँक यू फॉर वॉचिंग.